हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण बिना पाकाचे रवा लाडू पाहणार आहोत। या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दिवाळी फराळच्या व्हिडिओमध्ये आपण रवा बेसनाचे लाडू पाहिले। अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे किंवा फसले तरी बिघडणार नाहीत अशा पद्धतीने मी ती रेसिपी शेअर केलेली आहे। आणि आज देखील आपण अगदी दूध वगैरे काही न वापरता बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत। खुसखुशीत असे आणि तोंडात टाकताच विरघळले जातात असे हे लाडू आहेत। त्यामुळे रेसिपी एकदम शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। चला तर मग या ठिकाणी मी जवळपास अर्धा किलो रवा घेतलेला आहे, बारीक रवा। रवा वापरताना या लाडूसाठी बारीक रवा वापरायचा। एकदम 0 साईजचा रवा येतो ना, तो देखील वापरला तरी देखील चालेल। याआधी देखील मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे बिना पाकाच्या रवा लाडूची, ती वेगळी आहे आणि ही वेगळी आहे। तुम्ही कोणत्याही पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता। आता ही जी वाटी आहे ना, तुपाची वाटी, त्या वाटीने मी 3 वाटी रवा घेतला आहे आणि तो अर्धा किलो रवा आहे। आणि त्याच वाटीने मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे। आता हे जे तूप आहे ना, ते जास्त वितळून नाही घेतलं किंवा अगदी घट्ट पण नाही, सेमी सॉलिड असं तूप घेतलंय। एकदम खूप वितळलेलं तूप घेतलं तर तुम्हाला जास्त तूप लागू शकतं आणि खूप घट्ट घेतलं तर थोडंसं कमी लागू शकतं। त्यामुळे अगदी सेमी सॉलिड असं मी तूप या ठिकाणी घेतलेलं आहे। जास्त गरम करून नाही घेतलं, फक्त एकदम असे घट्ट गोळे त्याचे नाही आहेत, फक्त पातळ असं हे तूप आहे। आता पहिल्यांदा काय करायचं, त्यातील 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं, कढईमध्ये गरम करून घ्यायचं। त्यानंतर आपल्याला हा रवा यामध्ये टाकून घ्यायचा। आता रवा जो वापरताना आपण बारीक रवा वापरलेला आहे आणि त्याचबरोबर तूप वापरताना थोडं थोडं करत तूप वापरायचं आहे। एकदम जास्त तूप वापरलं ना की कधी अंदाज चुकू शकतो। कधी काय होतं की एखादा रवा जो असतो ना, तो जास्त तूप घेत नाही, असं थोडं अंदाज पुढे मागे होतं। त्यामुळे थोडं तूप आपल्याला यामध्ये वापरायचं आहे। आता पहिल्यांदा 2 ते 3 चमचे तूप टाकून रवा 5 ते 6 मिनिट मी खरपूस असा अगदी लो फ्लेमवर भाजून घेणार आहे। एक 6 ते 7 मिनिट झाले आणि त्यानंतर पुन्हा मी 2 चमचे तूप अजून एक्स्ट्राचं वरती ॲड करून घेणार आहे। जवळजवळ 2 ते 3 चमचे तूप मी ॲड केलं आणि अजून थोडंसं तूप आपल्या वाटीमध्ये शिल्लक आहे आणि मस्त छान आपला रवा यामध्ये भाजून घ्यायचा आहे। या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे अगदी रवा शेवटपर्यंत भाजेस तोपर्यंत कधीही गॅसची फ्लेम वाढवायची नाही। अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे। काय होतं, तुम्ही जर गॅसची फ्लेम वाढवली तर रवा पटकन करपला जातो आणि असा खरखर असा हा रवा लागतो, व्यवस्थित भाजला जात नाही। तेच तुम्ही जर अगदी लो फ्लेमवर रवा भाजला तर रवा एकसारखा देखील भाजला जातो आणि छान खरपूस असा सुगंध सुटेस तोपर्यंत आपल्याला हा रवा भाजता येतो। त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम कुठेही हाय वगैरे करायची नाही। थोडा टाईम जातो पण रवा व्यवस्थित भाजला जाईल आणि छान व्यवस्थित फुलला देखील जाईल। आता जवळजवळ 20 ते 21 मिनिट झालेले आहेत आणि रवा छान भाजला गेला। हलका कलर चेंज व्हायला लागला, कलर चेंज करायचा नाही पण कलर चेंज व्हायला लागला की गॅस बंद करायचा आणि या ठिकाणी मी साईडला ठेवलं आहे। आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी जवळपास 3 वाटी आपला रवा होता तर 1.5 वाटी मी साखर घेतली आहे आणि त्यामध्येच वेलची देखील टाकून घेतली आणि ते देखील बारीक करून याची पूड बनवून घेतली आहे। जर तुम्ही गोड खात असाल तर 2 ते 2.5 वाटी साखर देखील वापरू शकता, पण आम्ही कमी गोड खातो त्यामुळे मी 1.5 वाटी साखर वापरलेली आहे। 3 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी साखरेची पूड मी या ठिकाणी बनवून घेतली, ती देखील या ठिकाणी मिक्स करून घ्यायची। पुन्हा कढई गॅसवर ठेवायची, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि लो असतानाच तुम्ही यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे। या ठिकाणी लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची। पिठी साखर 1 ते 2 मिनिट लागतात मिक्स व्हायला आणि मिक्स झाल्याच्या नंतरनं ह्या अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं। मिश्रण छान कोमट होऊ द्यायचं आहे। या ठिकाणी लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम अगदी हाय करायची नाही, नाहीतर ती साखर जी आहे ना ती खाली करपली जाऊ शकते। त्यामुळे अगदी लो फ्लेमवर ही साखर मिक्स करून घ्यायची आहे। तुम्ही हवं तर डायरेक्टली अगोदरच पिठी साखर बनवून देखील घेऊ शकता, पण मी नंतरनं बनवून घेतलेली आहे। आता छान मिश्रण कोमट झालं, कोमट झाल्याच्या नंतरनं यामध्ये राहिलेलं सर्व तूप मी ॲड करून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं। आपण जर हे जे झाकून ठेवतो ना, त्याने काय होतं, साखरेमुळे रव्याला एक थोडासा ओलावा येतो, बाइंडिंग येतं। त्यामुळे मस्त हे झाकून ठेवायचं। त्यानंतरनं थंड झालं म्हणजे कोमट झालं की हे सर्व
मध्ये राहिलेलं तूप मिक्स करायचं आणि थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या एका भांड्यात घ्यायचं आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे। जर तुम्हाला हलका दाणेदार हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वाटू शकता किंवा अगदी पेढ्यासारखा मऊ हवा असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही हे मिश्रण वाटून त्याचे लाडू बनवून घेऊ शकता। अशा पद्धतीने जर तुम्ही मिश्रण वाटून घेतलं ना तुम्हाला बाइंडिंग खूप छान येतं। आपलं जे तूप वापरलेलं आहे ना ते गरम केल्याच्या नंतर रवा बाहेर तूप सोडतं आणि व्यवस्थित असं बाइंडिंग येतं आणि जे साखरे आणि रव्याचे लाडू असतात खरखर लागतात ना अशा पद्धतीने हे लाडू लागत नाहीत। त्यामुळे मी अर्ध मिश्रण वाटून घेतलं आणि त्याचे लाडू बनवून घेणार आहे आणि मस्त हे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत लाडू बनवून तयार होतात। जर सपोज हे करून देखील तुमचं मिश्रण कोरडं झालं, लाडू वळता येत नसतील तर काय करायचं, थोडंसं यामध्ये गरम तूप तुम्ही ॲड करू शकता। असं होणारच नाही, पण जरी झालेच तर तुम्ही थोडंसं कोमट किंवा कडकडीत गरम तूप करायचं, ते यामध्ये मिक्स करायचं आणि लाडू कोमट असतानाच बांधून घ्यायचे, पटकन वळले जातात। जर मिश्रण थंड झालं तरी देखील लाडू तुमचे वळले जातील, पण कोमट असताना त्या लाडू पटकन वळले जातात। तितके थंड झाल्याच्या नंतर थोडासा टाईम लागतो, त्यामुळे कोमट असतानाच हे लाडू वळवून घ्या। जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर अर्ध मिश्रण वाटून घ्यायचं, लाडू वळवून घ्यायचे आणि नंतर राहिलेलं मिश्रण वाटून त्याचे लाडू वळवून घ्यायचे। एकदम सर्व वाटून घेतलं तर ते थोडेसे कोमट होतात किंवा थंड होतात, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही नक्कीच लाडू बनवू शकता। खूप छान आहे, कमी तुपामध्ये अगदी खुसखुशीत हे लाडू बनवून तयार झालेले आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि याआधीचे मी जे दिवाळीचे फराळाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते देखील चेक करा। आता हे पाहू शकता मस्त असा दाणेदार देखील लाडू झालेला आहे आणि आता आपण हा मी फोडून दाखवते, इतका खुसखुशीत आहे की पटकन असा फुटला जातो आणि मस्त अशा पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।